हॅलो नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मक्याचं चाट आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू. हॅलो नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करत आहोत चटपटे चविष्ट असे मक्याचे चाट. त्यासाठी लागणारं साहित्य हा मका घेतला आहे सोलून. आपण टोमॅटो, गाजर, लाल तिखट, चाट मसाला, मिरी मसाला, कोथिंबीर, पुदिना, मिरची, कढीपत्ता, कांदा, लोणी आणि लिंबाचा रस. चला मग आता आपण कृती करू. आपण गॅसवरती कढई तापत ठेवली आणि त्यामध्ये 2 पेले पाणी ओतले आणि त्यामध्ये आता मीठ टाकूया. आणि हे मक्याचे दाणे घालू. मक्याचे दाणे चांगले आपण ढवळून घेऊया. आता पाण्याला उकळी येते. त्यामुळे त्याला 2 मिनिटं शिजू द्यायचे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता मके छान शिजले. आपण आता गॅस बंद करूया. आपण हे मक्याचे दाणे गाळून घेतलेले आहेत. आता गॅसवरती कढई ठेवली. त्यामध्ये आपण लोणी टाकूया. हे घरी बनवलेलं लोणी आहे. आपण लोणी टाकलेलं आहे. त्यामध्ये थोडं हिंग टाकूया. कढीपत्ता, आणि आता चांगला परतून घेऊया. आपलं लोणी आता छान हे झालं, तापलं आहे. त्यामध्ये आता आपण हे उकळलेले मके घालूया. ते त्यामध्ये छान परतून घेऊया. हे बघा, हे छान परतून झालेले आहेत आपले. हे आता आपण दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. आता त्यामध्ये आपण कांदा, कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, टोमॅटो, गाजर,
आपण त्यामध्ये आता चाट मसाला, लाल तिखट आणि काळं नमक घातलं आणि हे लिंबाचा रस. हे आता चांगलं ढवळून घेऊया. आता आपलं मक्याचं चाट तयार आहे. आपले हे मक्याचे चाट तयार झालेले आहेत. ही कृती आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.